नमस्कार शेतकरी बांधवांनो, बारामती कृषी प्रदर्शन 2026च्या पहिल्या भागात आपण पिके आणि शेती पाहिली. आज आपण पाहणार आहोत शेतीची कामे सोपी करणारी आधुनिक यंत्रे, प्रगत ड्रोन आणि काही खास पशुपक्षी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात मी खरेदीसाठीचे संपर्क क्रमांकही दिले आहेत. सर्वात आधी नजर टाकूया या आधुनिक ड्रोनवर. हे केवळ फवारणी ड्रोन नाही, तर हे आहे एक शक्तिशाली भारतीय तंत्रज्ञान. याची रेंज तब्बल 11 किलोमीटर असून हे सलग 60 मिनिटे हवेत उडू शकते. यामध्ये दिवसा आणि रात्री पाहण्यासाठी हाय डेफिनेशन कॅमेरे आहेत. आणि हे पहा, पाण्यावर तरंगणारे मँगो फ्लोटर. विहीर किंवा तलावातून पाणी उपसताना मोटारीची पाईप गाळात अडकू नये यासाठी हे कमाल जुगाड यंत्र वापरले जाते. यामुळे शेतकऱ्यांची मेहनत आणि वेळ दोन्ही वाचते. यंत्रानंतर आता वळूया प्रदर्शनाच्या दुसऱ्या आकर्षणाकडे. इथे पाहायला मिळाले अतिशय धष्टपुष्ट आणि जातीवंत खिलार वळू. महाराष्ट्राची शान असलेले हे बैल पाहण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. तसेच कुक्कुटपालन करणाऱ्यांसाठी खास कडकनाथ आणि देशी बोंबड्यांचे स्टॉल येथे आहेत. मी स्वतः तिथे चौकशी केली तेव्हा समजले की हे पक्षी फक्त प्रदर्शनासाठी ठेवले होते, पण ज्यांना खरेदी करायची आहे त्यांच्यासाठी तिथे बोर्डवर संपर्क क्रमांक दिले आहेत. तुम्ही या नंबरवर फोन करून अधिक माहिती घेऊ शकता. मी हा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला यातील कोणते यंत्र किंवा तंत्रज्ञान सर्वात जास्त आवडले कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.